मुद्दा उठाते हुए कहा कि कपास उत्पादक किसानों को 15,000 हमी भाव देना चाहिए। सजे भाव 7,500-8,000 के दरमियान है आणि या अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आज उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा 9,500-9,000 जातो आणि त्याच्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या कापसाला चांगला भाव द्यावा, 15,000 रुपयापर्यंत कापसाला भाव द्यावा अशा पद्धतीची विनंतीसुद्धा आम्ही विधानसभेमध्ये केली आणि त्यासाठी आयात निर्यात जे धोरण आहे ते आयात निर्यात धोरण जोपर्यंत शासन बदलत नाही तोपर्यंत कापसाचे भाव वाढू शकणार नाही। त्याच्यामुळे आयात निर्यात धोरण शासनाने बदललं पाहिजे लवकरात लवकर, तेव्हाच कापसाचे भाव वाढून शेतकऱ्यांना त्याची मदत होऊ शकेल, त्या पद्धतीनं निर्णय शासनाने घ्यावा। आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे आपल्या भागामध्ये संत्रा मोसंबी होतो, 8-9 महिन्यापूर्वी संत्रा मोसंबीचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, गारपीट झाली त्याचं नुकसान झालं, पण 8 महिन्यापासून आतापर्यंत शेतकऱ्यांना संत्रा आणि मोसंबीचे पैसे मिळू शकले नाही। त्याच्यासाठीसुद्धा आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवला की 8 महिन्यापासून रिपोर्ट इथे आलेला आहे आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्याला आतापर्यंत पैसे मिळाले नाही, ते सुद्धा लवकरात लवकर त्यांना मोबदला द्यावा याच्यासाठी सुद्धा आवाज उठवला। त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः उठून सांगितलं की लवकरात लवकर जे 8 महिन्यापासून शेतकऱ्यांचे पैसे थकलेले आहेत ते लवकरात लवकर आम्ही देऊ अशा पद्धतीचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं। त्यामुळे लवकरात लवकर पैसे मिळतील संत्रा आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला अशा प्रकारची आशा मला आहे। कसं आहे की मोठ्या प्रमाणात 15 लाख गाठीची आयात परदेशातनं भारतात करण्यात आली कापसाच्या, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले। दुसरं आयात शुल्क जो 11% होता तो रद्द केला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आयात भारतात झाली। दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं निर्यातीला प्रोत्साहन द्यायला पाहिजे शासनाने, मोठ्या प्रमाणात जोपर्यंत भारतातून कापूस परदेशात जाणार नाही तोपर्यंतसुद्धा कापसाला भाव मिळू शकणार नाही। त्याच्यामुळे राज्य शासन असो केंद्र शासन यांनी आयात निर्यात धोरण जोपर्यंत याच्यामध्ये बदल करत नाही आणि निर्यातीला जोपर्यंत प्रोत्साहन देत नाही तोपर्यंत कापसाचे भाव वाढणार नाही आणि तीच विनंती आम्ही राज्य शासनाने केंद्र शासनाने करतो।